नाशिक मुंबई महामार्गावर ठाण्याजवळ दुहेरी अपघात झालाय। माजिवडा पुलाजवळ कांदा घेऊन जाणारा ट्रक उलटलेला आहे। सिमेंट मिक्सर पावसाच्या चिखलामध्ये अडकलेला आहे। दोन्ही अपघातांमुळे मुंबईकडे येणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे। आताची महत्त्वाची बातमी ठाणेकरांसाठी आहे। नाशिक मुंबई महामार्गावर ठाण्याजवळ दुहेरी अपघात झालेला आहे। माजिवडा पुलाजवळ कांदा घेऊन येणारा ट्रक उलटलाय। त्याचबरोबर सिमेंट मिक्सर पाण्याच्या चिखलामध्ये अडकलेला आहे आणि त्यामुळे मुंबईकडे येणारी वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे। तर आपण ही दृश्य पाहतोय, ट्रक उलटलेला आहे। कांदा घेऊन जाणारा हा ट्रक होता आणि हा उलटलेला आहे आणि त्यामुळे सध्या या वाहतुकीवर परिणाम झालेला आहे। तसंच सिमेंट मिक्सर हा पाण्याच्या चिखलामध्ये अडकलेला आहे आणि त्यामुळे तिथेही वाहतुकीवर परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय।